हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू सोनालीज किचन इन वायजाग. चला आज मस्त दिवाळी विशेष बारीक शेवेची रेसिपी बघूया. शेव म्हटले की खूप टेन्शन असते. त्यात काय टाकावे, किती प्रमाणात टाकावे, असे काय त्यामध्ये ॲड करावे की जेणेकरून आपण बनवलेली शेव कडक न होता मस्त खमंग आणि खुसखुशीत व्हावी. त्यामुळे बऱ्याच भगिनी काय करतात की आचार्याकडनंच शेव बनवून घेतात. चला मग मस्त आचारी जसं बनवतो ना त्याच प्रकारे परफेक्ट शेव आपण आज घरीच बनवूया. शेव बनवण्यासाठी मी 1 किलो बेसन घेतलं आहे. 1 किलोच्या प्रमाणात आज आपण मस्त शेव बनवूया. तर मस्त छानपैकी गाळणीने गाळून घ्यायचं. हे जे बेसन आहे ना ते थोडंसं रवाळ टेक्स्चरचं आहे, एकदम फाईन पेस्ट नाही आहे. सो त्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार, सोडा टाकायचा थोडासा, अर्ध्यालाही थोडासा कमी चमचा सोडा वगैरे ॲड करायचा, हिंग टाकायचा, देन 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद मिक्स करायची. मस्त छानपैकी सर्व एकत्र करून घ्यायचं आणि एक वाटीच्या थोडंसं कमी तेल मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं. थोडंसं हलकंसं ते थोडं थंड होऊन द्यायचं. म्हणजे गरमच तेल टाकायचं, पण एकदमच डायरेक्ट गॅसवरून उचलून त्यात ओतायचं नाही. एवढाही कडकडीत नको आहे. थोडंसं हलकंसं टेम्परेचर जसं कमी होऊ द्यायचं आणि मग मस्त ते पिठावरती टाकून घ्यायचं आणि छानपैकी दोन्ही हाताने एकजीव करून घ्यायचा. सर्व तेल पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. देन त्यामध्ये जिरे, ओवा आणि लसूण याची मी पेस्ट बनवली. मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं पाणी वगैरे टाकून आणि ते गाळून घेतलं. त्याचा वरचा जो जाडसरपणा होता तो काढून टाकला आणि फक्त त्याचं पाणी याच्यामध्ये टाकलं जेणेकरून त्याचा फ्लेवर शेवेमध्ये छानपैकी येईल. आणि मस्त थोडं पाणी टाकून छानपैकी घट्ट गोळा बनवून घ्यायचा. अगदी आपण चपात्याला जसं पीठ बनवतो ना त्या प्रकारे पिठाचा गोळा मस्त बनवून घ्यायचा. थोडं पाणी टाकून छानपैकी सॉफ्ट बनवून घ्यायचा. खूप पातळ करायचं नाही आहे, जसं चपात्याचं वगैरे पीठ करतो ना त्यापेक्षा पातळ करायचं नाही आणि घट्टही ठेवायचं नाही. मस्त मऊसूत एकदम हलकं बनवून घ्यायचं. छानपैकी गोळा तर थोडंसं तेल वगैरे टाकायचं, मस्तपैकी गोळा बनवून घ्यायचा. थोडंसं ठेवायचं, 5-1 मिनिट ठेवायचं रेस्ट करायला. तोपर्यंत मस्त सोऱ्याला तेल वगैरे लावून घ्यायचं आणि मस्त छोटे छोटे गोळे बनवून छानपैकी सॉफ्ट करून सोऱ्यामध्ये टाकायचे. तेल ठेवलं गरम करायला. बघा छान थोडंसं टाकून बघायचं, असं छान फुलून आलं आहे ते पीठ. आणि तेल एकदम मीडियम फ्लेमवरतीच एकदम कडक करून घ्यायचं. छानपैकी तेल तापवून द्यायचं मीडियम फ्लेमवरती आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला शेव काढायची. ना कमी करायचा गॅस ना जास्त करायचा. बघा काय होतं, जर फुल याच्यावरती तुम्ही तेल काढून घेतलं ना, तापवून घेतलं तर पहिल्या वेळेला जेव्हा शेव टाकाल ना ती एकदमच करपून जाऊ शकते. सो मीडियम फ्लेमवरच करायचा आणि छानपैकी शेव काढून घ्यायची मस्त गोलाकार याच्यामध्ये. आणि बघा तेलाचे जे बुडबुडे ते थोडेसे कमी झाले आहेत. थोडासा कडकपणा आला की शेव पलटून घ्यायची जेणेकरून दोन्ही साईडनी व्यवस्थित परफेक्ट तळली जाईल आणि जास्त लाल होऊ द्यायची नाही आहे. मस्त थोडासा पिवळसर कलर असतो तेव्हाच शेव काढून घ्यायची. स्ट्रेनरमध्ये चाळणीमध्ये काहीतरी छानपैकी काढून घ्यायची जेणेकरून एक्स्ट्रा ऑइल खाली येईल. अशाच पद्धतीने सर्व शेव आपल्याला बनवून घ्यायची आहे. छान मस्त खूप छान शेव तयार होते. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने ट्राय करा. खूप सोपी पद्धत आहे. फक्त तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं याच्यामध्ये जेणेकरून मस्त खुसखुशीत होते ही शेव. बघा आता शेवेचा कलर जेव्हा शेव बनवली ना मी त्यावेळेला वेगळा दिसत होता आणि आता वेगळा दिसतो, कारण जो रिअल कलर होता ना तो दाखवण्यासाठी मी एवढ्या ठिकाणी ती शेव ठेवली. इतका म्हणजे मोबाईलचा माझा कॅमेऱ्याचा काही फॉल्ट असेल, तो रिअल कलर येतच नव्हता. शेवटी मी फ्रीजवरती माझं शेवेचं ताट ठेवलं आहे आणि व्हिडिओ काढते आहे. बघा आता कुठे परफेक्ट जशी शेव आहे तशी माझी दिसती आहे. खूप मस्त. बघा हात लावताच शेव
तुटती आहे, तिला मोडायची गरज पडत नाही आहे. खूप अशी मस्त शेव तयार झाली. मीही प्रत्येक वर्षी हलवायाकडनंच शेव बनवून आणते, पण ह्या वर्षी मला दुसरं ऑप्शन नव्हतं म्हणून बनवून बघितलं तर खूप छान शेव बनवून तयार आहे माझी. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. थँक्यू.